मावशीला बोल इकडे. बोला म्हणतो काय म्हणशील? काय म्हणू ए मावशी, मावशीला त्या तुम्ही आले कुठून जाणार कुठे? हा मोठ्यावर मोठ्या पेंबीच्या देतो होतो ना? वरण मोठ्या. अगे माहिती मी बोलेल नाही बाबा मी बोललो बोलत होतो बाबा तुम्हाला दुसरा कोणतं बोलला होय मग? अरे मी हात ताणत जाणार होतो हा. तू मला दोनच बोला पेंबीच्या देता म्हणून बोलत ना आतल्या गुलपात झाले आतल्या काय तू पण बघ. हा. मावशी पण मावशी. मावशी म्हणू हॅलो रसगन मधून आलेले पारितोषिक तू हॅलो पुढील प्रमाणे नयन पाचटे यांच्याकडून आमच्या मावशीच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे नयन. जन्म दिला मातेने अहो पालन केले पित्याने नयन जन्म दिला मातेने पालन केले पित्याने नयनचं नाव घेते पत्नी ह्या नात्याने. त्याचप्रमाणे बंटी पांचाळ यांच्याकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी 51 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे बंटी. यमुनेच्या काठी अहो कृष्ण वाजवतो बासरी यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी बंटीरावांचं नाव घेते अहो सुखी आहे मी माझ्या सासरी. आम्ही नवन मंडळ साऱ्या भक्तिदात्यांचे मनस्वी आभार आहोत. धन्यवाद. मावशीला बोल इकडे. बोलत होतो आणि मावशीला तुम्ही आले कुठून जाणार कुठे म्हणून? आता आले बोलत होतो बोला मावशीला. मानणार नाही ना मला अजिबात बरं काय. I like you. काय बोलतोस काय? मावशीला विचार. काय करू आले कुठून जाणार कुठे? इकडे चला जमत ये आता मी काय म्हणतो I like you. अरे गाडीत का गेला तू मला पण मला तोय तू मला तर माझं नाव मला माहिती आहे का आईला नाव सांगतो तुझं मागे मी काय म्हणतो तू आली तिथून आणि जाणार तुझं अरे मेल्या आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जायचं बघ मथुरच्या बाजारला साऱ्या जणी मावती दो बॅग धोबे. एक सबको सुना काय? मावती काय म्हणायला माहिती काय? काय आली म्हणते गोकुळात ना इथं वाटतं वतीला सांगणार मला माहिती ना असं नाही बोलली. मग? आईला कोकणातून जायच्या मधुरच्या बाजाराला. आता हो मधुर रस्ता प्रतिबंध आहे म्हणून सांग. आता सांगू मग? मावते समजत आता मी काय म्हणतो तू ह्या दोघा तिघांचं घेतलं काय? नाव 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 तर मग माझं पण एकूण घेते नाव अरे मेल्या हा. मी तुझं नाव घ्यायला तू काही नवराच काय रे अगं हे करतो अरे मेल्या अरे अरे बाबा मी तुझं नाव घेईन पण माझी पण एक अट आहे बघ. आता अट कटली अरे माझं पण नाव घ्यायला लागेल तुला अगं तुझं नाव बघ कसा घे एकदम असं कंदरी पटपरीत घेतो हा, घे. मग तो चांगलं घ्या हो घे. हा हा शंकराच्या पिंडीला घातला मी वेडा बाबू वेळा घातला नाही गुलपातीचा तुला द्यायचं सोडवायला शंकराच्या पिंडीला घातला मी वेडा मी तुझी म्हैस तू माझ्या रे अरे या गुलाबात जायचं सोला द्यायचं हा. त्या गुलाबाला लिहायला म्हणाले त्याला काय बोलली? तुला येडा बोलली. तुला राग नाही आला? हे काय झालं? असा राग येतो? ही माझी स्टाईल आहे हॅलो मग असा राग येतो की काय? हॅलो राग घ्यायला रसगन मधून आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे याला म्हणाली मानव सुवारे याचकडून आमच्या मावशीच्या भूमिकेसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं छानसं नाव घ्यायचं आहे.
हँडी कोणाची बटन दाखवते त्याला. अहो मानवराव, तुमचं नाव घेते ऐका. जपतोय गुलाम जपतोय. तू मध्ये बोलतोय. तू बोललास. अरे गप्प मेल्या. इतिहासाच्या पुस्तकाला अहो भूगोलाचं कवर. अहो मानवराव, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. मानवरावांचं नाव घेते मी, त्याच्या छोट्या भावाची आहे लवर. अरे घालवला. काय? याला काय झालं? काय झालं रे? आता गुलाम किती खुशी होता. हा? आता माझ्या भावाची नवल म्हटलं मग वहिनी म्हणायला लागेल. घालवला त्यानं. होय ना हो? तुला नाही ना पटली बस. मग? आता मी काय म्हणतो, काय? त्याच्यामध्ये घेतला. नाव. आता मी पण घेतो. मग घे, घे, घे. मला बोलवलं गेलं. हा, घे, घे. बापरे, कसं घेशील रे? कलकलीतली बलबली घे. कलकलीतली बलबली. फक्त तू बघ. मावशे, समजेल. आता तू माझं घेतलं. अगं ना समा मी पण तुझं घेऊ. एक नाव. व्यवस्थितच घ्या. अगं बघ कसं घेत होतं. त्या बाबूचं नाव होतं ना तुम्हाला विचार. घेतो ना? सायाच्या पानाखाली सापा तेवढा दाखवून. सायाच्या पानाखाली सापा तेवढा दाखवून. मावशे, तुझं नाव घेतो त्याला बघू का दाखवून. मावशी बाहेर म्हणून ओढलं मी. मला पुऱ्या तुझं का पाणी तुझं मला समजत नाही आहे. अरे वरनं मारतात आणि तू ओढतो झांजारला ना रे. मावशी बाहेर म्हणून ओढलं मी त्याला. अरे काय काय? काय देता काय असं का मावशी मला बाहेर? मार जाऊ का? मावशी, अरे मावशी बाहेर तुला. काय बोलतो काय काय बघून वाचून बघत बसतो? वाकून काय बघितलो काय बांधतो तो जमिनीवर त्याच्या खाली काय होता तसा मग तो वाकून बघायला तो काय उभे दिसतो होता अरे भले काय काय बघत होता? मी वाकून नको आता बघाय. इतकं तू धांडल झाली इतकं तरी बोल मावशीला. बोलत रे मागचे अरे मंत्री असा प्रतिबंधावर सांग. मागचे मग तू तिथं कल्पनीचा आहे बघ तू मला बोलत नाही मेल्या कोण आहे? अगं खरंच नाही बोलत ना? खरंच नाही बोलत. अगं मी आहे तर कोणता अरे तुझी ओळख सांग ओळख. बोलत होय मग? कुठे गेलं तर सांग मी आई तर फोन करू नाव सांग तुझं. अरे बोबड्या. मी श्री किल्ले देवांचा हो बोल्या तुझ्याकडे कायदा नाही का रे? तुझ्याला 2 मिनिटं थांबतील काय का बाबू 2 कांदे घेऊन या जन पाहिजे कायदा रे, कायदा कायदा. अरे मेले तुझे कांदे घर का माझ्या डोक्यावर आपटायचे? मी माझं देणार नाही माझं मी देणार नाही त्याचं घे कायदा आहे तुझा. बस. हॅलो हॅलो रसिकांमधून आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे दिपेश पांचाळ यांच्याकडून आमच्या मावशीच्या भूमिकेसाठी 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे दिवेश. लाल लाल गुलाबाच्या फुलाला ओ हिरवा हिरवा दे. लाल लाल गुलाबाच्या फुलाला ओ हिरवा हिरवा दे. दिवेश दिवेश शेख, उद्या सकाळी देवरुख स्टँडला येऊन मला भेट. त्याचप्रमाणे यश पांचाळ यांच्याकडून देखील मावशीच्या भूमिकेसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यांचंही असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं कडक असं नाव घ्यायचं आहे यश. जात होते पाण्याला मी अहो चिखलात घसरला माझा पाय. जात होते पाण्याला मी अहो चिखलात घसरला माझा पाय. यश यशराव कुठे दिसत नाही. दारू पिऊन गटारात पडले की काय? तिला मी कोणता का
दोन पल्ला आता त्याला धुवायला लागेल. काय चांगलं ना? चल. कृष्ण देवाने आम्हा राधे कोमलीला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला कृष्ण देवाने आम्हा राधे कोमलीला कृष्ण देवाने आम्हा राधे कोमलीला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला कृष्ण देवाने आम्हा राधे कोमलीला कृष्ण देवाने आम्हा राधे कोमलीला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला कृष्ण देवानी आम्हा राधे कोमलीला कृष्ण देवानी आम्हा राधे कोमलीला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला आज असेल दादा इथं तुम्ही दादा मला मनोरथ देवने अडविले तुम्हाला मनोरथ देवने अडविले तुम्हाला मनोरथ देवने अडविले तुम्हाला या गोकुळाचा माला ठेवा या गोकुळाला या गोकुळाचा माला ठेवा या गोकुळाला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला जाऊ देणार नाही तुम्हा आज या बाजाराला करायचं आहे नाक एवढं कुठं काय करायचं हा? तर त्यांच्या नाकावर मारून मारून सुजवशील माझं पण आणि काय सांगणार बघ, जाऊ दे. मावशीला बोलव. काय तर सांगू झालंय ना आमच्या कायद्याने बसलंच पाहिजे. हा? कायद्याने बसलंच पाहिजे. हा? आमच्या कायद्याने तुला बदलत पाहिजे मावते हा काय नाही आमच्या कायद्यानेच बसायचं तू पण बदल वाटव टाकी घाबरे मला सांगलं होतं. हा? बघ. बसले काय मुने आम्ही जेव्हा येतो कामगिरी पथ्य म्हणून. मी काय म्हणतो माहिती का ते आपला प्यारवाला आहे ना हा. शुभम गोपाल हा. आलो गुलाम माझा भारी गुलाम आहे काय रे? हा भारी गुलाम? भारी गुलाम आहे माझा हा. आलो गुलाम तुझ्या त्या माझा वरच्या रूम मध्ये हा, राहतो वरच्या का? room मध्ये आलो गुलाम भांडत हा. होता आतमध्ये कली लावून बायकोवर हा बायको हा. आलो मी आता वाकून झालो होता फक्त बघितलं काय तू करतात काय वाकून त्याच्याकडे बघू नका आलो भांडत होती ना मला मला करतात का तोंडात भांडतात बघा नको ऑनलाईन मारतात काय असं वरचा विचार मारतात आणि ह्याची बायको उचाल हा आता तांबे कितीच्या हातात ह्या पण गुलाम जाई उचाल मी आता वाकून बघायला आणि हा गुलाम झाला उघडायला आणि ह्याच्या बायकोन तू आता तांब्या मारला हा? ता वाकला हा. आणि माझा नाक त्यापला तेव्हा तुझं नाक सुटलेलं. नाक असलं तुझं तेव्हा. रे वाकड्या. तर त्याची कळ. मारे कुठं आणलेला? हा? हा इथला नाही हा ऑनलाईन मागव तिला त्याला खड्डे आहेत ना त्याच्यामुळे काटा पलट्या हा न होणारी बायको मानवी म्हणून घालतो होय काय बघ हा. तू बसले काय बघू नये आम्ही तेव्हा येतो कामगिरी पथ्य म्हणून. तुम्ही ढोलं वा, मी तुमच्या मांडून येतो तर मग हा चला चला. हे detectiveची, आता वाढवतील काय
पारितोषिक पुढील प्रमाणे यज्ञेश पांचाळ यांच्याकडून आमच्या मावशीच्या भूमिकेसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. दारी होती तुलस तुळशीला घालते पाणी. यज्ञेश दारी होती तुलस तुळशीला घालते पाणी. यज्ञश्रावांचं नाव घेते मीच आहे त्यांची राणी. त्याचप्रमाणे ओंकार कुळे यांच्याकडून आमच्या वाकड्याच्या कामासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट साऊंड सिस्टीम पंकजदादा येरीम यांसाठी श्रीधर राऊत आणि शुभम मांडवकर यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर श्रीदेवी वाघसाई नाट्य मंडळ त्यांचं मनस्वी आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला का पोरीनो गेली मेल्यांची सॉरी. चला लवकर. आणि सुद्धा मला सांगितली कामगिरी अजून पुढे दिसत आहे. आपण जावे आणि चौकशी करावी. गवळणी तुम्ही आलेले कुठून आणि जाणार कुठे? मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे. श्रीकृष्ण भगवान देव व राधे कसे असतात? हे तर कलियुग आहे. ऐक तर. राधे सांगितो मी ग तुला जन्माच्या या लीला माझ्या जन्माच्या या लीला. राधे सांगितो मी ग तुला जन्माच्या या लीला माझ्या जन्माच्या या लीला.
राधे अशा काही झाल्या माझ्या बाळकुना आशीर्वाद घ्या आणि परत फिरा अरण्यापासून आवळा गायीपासून दूध समुद्रापासून मीठ याशिवाय आशीर्वाद काही वेगळे नाही सांग राधे आठव्या अवतारी दिलेलं वचन आठव्या अवतारी पूर्ण कर कान्हा प्रिय सखा वाजवी बासरी बासरीच्या सुरानी राधा होते मी बावरी कान्हा प्रिय सखा वाजवी बासरी बासरीच्या सुरानी राधा होते मी बाबरी प्रिय सखा वाजवी बासरी बासरीच्या सुरानी राधा होते मी बाबरी कान्हा प्रिय सखा वाजवी बासरी बासरीच्या सुरानी राधा होते मी बाबरी भास तुझा होतो हा मनाला मनमोहन मुरलीवाला भास तुझा होतो हा मनाला मनमोहन मुरलीवाला वाजवी बासरी
मनात सप्त सूर हे जुळले कान प्रेमाचे गुंज मनात आपली प्रियसखी तनु बासरीच्या सुरात परी गाणा प्रिय सखा वाजवे बासरे बासरीच्या सुराने राधा होते विभावरी गाणा प्रिय सखा वाजवे बासरे बासरीच्या सुराने राधा होते विभावरी
आहे